रद्द करा. संस्कृती द्रोही सनबर्न क्लासिक फेस्टिवल रद्द करा, रद्द करा. जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण येथील ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवी तसेच स्थानदेवता यांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या आंदोलनाला सुरुवात करूया. गोव्यामध्ये सनबर्न ही 23 आणि 24 या रोजी होणार आहे असं आपल्याला सांगितलं गेलं. बंधूंनो, एक आपण विचार करूया की हा सनबर्न जो होता तो 2013 साली इथून हाकलण्यात आला आणि तो पुण्याला गेला. सनबर्नच्या विषयामध्ये चर्विक चळवळ प्रचंड प्रमाणात झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये तिथं पुण्यामध्ये गेलं, तिथं 2-3 वर्ष झाला आणि पुढे तिथं काय येत आहे हा प्रश्न पडतो. मुळात गोव्यामध्ये एक जी आपली संस्कृती आहे, लोकसंस्कृती, तिथं लोकसंगीत आहे, लोककला आहे, शिमगोत्सव होतो, धालोत्सव होतो, काले होतात, मांडव आहे. एवढं सगळं असताना आपण सनबर्न हा जो एक पाश्चात्य एक विकृती जी इथं आलेली आहे त्याला आपण कितपत प्रोत्साहन द्यायचं हा मोठा आणि एक मूळ प्रश्न आहे. जर सरकारला पैसा हवा असेल पर्यटनाद्वारे तर हा सनबर्नच आपल्याला हवं का? तुम्ही कुठल्याही देशामध्ये जर गेला तर आपापली जी संस्कृती असते, लोकसंस्कृती, ती जपली जाते आणि त्याद्वारे पर्यटकांना आपली जी कला आहे, आपले नागरिक जे सांभाळून आहेत वर्षानुवर्षे, ते सगळं दाखवलं जातं. ही पाश्चात्य संस्कृती आहे आणि विकृती आहे याच्याबद्दल आपण बोलवतो, पण ही आपली पिढी बर्बाद करत आहे हा मोठा प्रश्न आपल्या पुढे आहे. बंधू भगिनींनो, आज अशी परिस्थिती आहे की किनारी भागात गोव्यामध्ये आपण जर गेला तर असं वाटतं की हा किनारी भाग आणि हा जो दुसरा जो आपला प्रदेश आहे गोव्यातला हा आपलाच आहे का असा प्रश्न पडतो. कारण या किनारी भागामध्ये नायजेरियन्स, रशियन्स आणि आता केनियाचे सुद्धा नागरिक आलेले आहेत आणि हे आलेले फक्त ड्रग्जसाठी. बंधूंनो, जर हे आपल्याला सगळं बंद करायचं असेल तर सगळ्या गोव्यातल्या नागरिकांनी, हिंदू असू दे कोणी असू दे, पण आम्ही हा हिंदुत्वाचा मुद्दा इथं लावून धरलेला आहे कारण ही आपली संस्कृती इथं जपायची आहे आणि आपण या आपल्या आंदोलनाद्वारे प्रचंड काम आपण करू शकतो. आणि एक गरज आहे की हा संदेश सगळ्या गोव्यामध्ये जाण्याची की सनबर्न ज्याला हातवून लावला महाराष्ट्रामध्ये तिथं आपण का थारा देतो आणि एकही पैसा आपल्याला मिळत नाही, कर मिळत नाही आपल्याला. म्हणजे इथं काहीतरी साधं लोक आहे, हा कराचा पैसा कुठे जातो? 23 आणि 24 फेब्रुवारीला जो काही एलियन महोत्सव घेण्यात येणार आहे तर हा महोत्सव म्हणजे आपली भारतीय संस्कृती भ्रष्ट करण्यासाठीचे हे षडयंत्र आहे. तेव्हा हा एलियन महोत्सव त्वरित रद्द करण्यात यावा व त्याची जी परवानगी दिलेली आहे तर ती मागे घेण्यात यावी यासाठीचे आजचे आंदोलन आहे. बांधवांनो, या आंदोलनामध्ये या आंदोलनात आपण बघणार आहोत की आयोजकांकडून सांगितलं जातं की या ईव्हीएम महोत्सवामध्ये कुठल्याही प्रकारचा अंमली पदार्थाचा व्यवहार होणार नाहीये. मात्र दुःखाची गोष्ट आहे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अनेक पालक वर्ग आणि लोकप्रतिनिधी याने समुद्र किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचा व्यवहार होत आहे याची खंत व्यक्त केलेली आहे. आणि जेव्हा जेव्हा हे महोत्सव घेण्यात आलेले आहे तर त्या ठिकाणी अनेक गैरप्रकार होताना आपल्याला दिसून येत आहेत. आज युवक या माध्यमातून वाम मार्गाला लागत आहे. म्हणजे सरकार एक प्रकारे युवा पिढीला प्रोत्साहन देत आहे की काय? आपल्या युवतीच्या आहेत तर ह्या युवती अंमली पदार्थाचं सेवन करत आहेत, धूम्रपान करत आहेत, युवक वाईट मार्गाला लागत आहे. एकंदरीत अनेकाची कुटुंबही उद्ध्वस्त झालेली आहेत. तर अशा प्रकारचा हा संस्कृती द्रोह करणारा, भ्रष्ट करणारा हा इंडियन महोत्सव 23 आणि 24 तारीखला जो काही घेण्यात येणार आहे तर हा त्वरित बंद करण्यात यावा
आणि त्यांना जी काही परवानगी देण्यात आलेली आहे तर ती ही रद्द करण्यात यावी. तर अशा प्रकारच्या